नमस्कार. आज आम्ही या व्हिडिओत भरेल भेंडी करच पळूया. भरेल भेंडी करच्या लागची सामान पळूया. 1/2 किलो भेंडी. हे भेंडे बरे तरणे उरका. 1 टेबलस्पून मिरसांगे पिठ, 1 टीस्पून हळदी पिठ, 1 टीस्पून गरम मसाला पिठ, 1 वाटी सोय, 1 टेबलस्पून गोड, थोडीशी तेल, अर्ध टीस्पून आमचूर पावडर, रुचीक मीठ, 1 टीस्पून कषाय पिठ. हे ना जाल्यार जिरे आणि कोथिंबीर पिठ घेतले जाता. थोडीशी हिंग आणि फण्णाक 1 टीस्पून सासव. एक व्हड आयदनात सगळे मसाले मिक्स करून घेऊया. आम्ही हांगा खोबऱ्या सोय घेतला, ताजी वाट्याची वली सोय घेतल्या बी जाता, पण खंयची सोय घेतल्यार ते मिक्सरात एकपटी सुकी वाटून पीठ करून घेवका. सोयेत मिरसांगे पिठ, हळदी पिठ घालका. गरम मसाला पिठ घालका. रुचीपुरती मीठ, आणि गोड घालका. आणि बरे कन हातानच सगळे मिक्स करून घेवका. ह्या मसाल्यात आमचूर पावडर आणि कषाय पिठ बी घालून घेवका. आणि मसालो सगळं बरोकन मिक्स करून घेवका. भेंड धुवून पुसून घेवका आणि दोन्ही वटेन तो कापून घेवका. मधल्यान एक चीर काढून घेवका. भेंड्याची 2 तुकडी करचे ना, जर अशी भितरल्यान कट करका. ताजेन मसाल भितर घालचे इजी जाता. आता सोये मसालो एक एक भेंड्यात भरून घेऊया. सगळे भेंड्यात मसाल भन झाला आणि थोडस मसाल उरला, तो बी आम्ही शिजयताना यूज करूया. हिंगात थोडेशी उताक घालून पातळ करून घेऊया, ना जाल्यार तो फडण घालताना करपूस चान्स उरता. कायलीत थोडेशी तेल हुमकन घेवका. तेल होऊन जाल की सासव घालका आणि सासव जरा पुटपुटच्या सोडका. सासव पुटपुटील की हिंगा उदाक घालका. ताजनंतर भन दवरील भेंडी घालका. हातूतच उरील मसाल बी घालका. आम्ही मसाल्यात मीठ घालले, पण भेंड्याक मीठ लाईल नशिले. तश म्हण भेंड्याक पावश तितले थोडीशी वयल्यान मीठ घालून घेवका. भेंडी जास्त मीठ घेना, तश म्हण थोडेशी मीठ घालका.
जराशी भेंडी मिक्स करका आणि धाकणी धापून शिजवून घेऊका. गॅसा फ्लेम लोच दवरका. भेंडी शिजच्याक सुमार 10 मिनिट लागता, पण मधी मधी भेंडे चाळते रुरका. भेंड्यात उदक अजिबात घालचे ना आणि त्यालाच पुरा शिजवून घेऊका. क्रिस्पी आणि हुन भरील भेंडे रेडी असा. हे शीता बरोबर साईड डिश म्हणून घेवचे जाता, ना जाल्यार चपाती भाकरी बरोबर बी खावचे बरे लागता. हे भरील भेंडे तुम्ही बी घरात ट्राय करा आणि कशी लागली म्हणून कमेंट कन कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगे टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.